कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. स्वातंत्र्यसैनिक आणि माजी आमदार ज्येष्ठ समाजवादी नेते जयानंद मटकरांच्या नावाने जी व्याख्यानमाला वाचनालयाने सुरुवात केलेली आहे त्याचं हे आता दुसरं वर्ष आहे. यापूर्वी ही व्याख्यानमाला आम्ही प्रभाकरपंत कुळगावकरांच्या नावाने घेत होतो, परंतु त्यांच्या कुटुंबियांच्याकडून काही सहकार्य न मिळाल्यामुळे ती व्याख्यानमाला त्यांच्या नावची ती बंद करावी लागली आणि आता मटकरांच्या नावाने आता ही व्याख्यानमाला आम्ही सुरू केलेली आहे. आता या व्याख्यानमालेत यावर्षी आम्ही दरवर्षी आम्ही एक पुरस्कार देत होतो मटकरांच्या नावाने. यावर्षी आणखी 2 पुरस्कार देतो आहोत. एक पुरस्कार अल्ताफ खान सरांच्या नावाने आणि एक पुरस्कार एजरे सरांच्या PL एजरे सरांच्या नावाने. एजरे सर श्रीराम वाचन मंदिराचे जे शिक्षक होते एजरे सर एजरे त्यांच्या नावाने पुरस्कार पांडुरंग त्या पत्रिकेत आहे. त्या संदर्भातली सगळी माहिती व्याख्यानमालेचं स्वरूप वगैरे काय आहे याबद्दल प्राध्यापक साहेब. तर जयानंद मटकर व्याख्यानमाला 2025 असं या व्याख्यानमालाचं शीर्षक आहे आणि सोमवार 7 एप्रिल 2025पासून शनिवार 12 एप्रिल 2025पर्यंत ही सर्व व्याख्यानं होणार आहेत. वेळ संध्याकाळी 6 वाजता राहील आणि स्थळ अर्थातच श्रीराम वाचन मंदिरचा सभागृह. पहिल्या दिवशी म्हणजे 7 एप्रिलला उद्घाटन होईल संध्याकाळी आणि त्या उद्घाटनासाठी आपले ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुरस्कार वितरण होणार आहेत. मुख्य पुरस्कार जो आहे जो जयानंद मटकरांच्या स्मृतीसाठी आम्ही गेली 5 वर्षापासून देत आहोत. जो पहिला पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना दिलेला होता. गेल्या वर्षी मला वाटतं कमलताई बरोडेकरांना होता. तर यावर्षी गेल्या वर्षी ललितांना होता सतीश काळे. यावर्षी रमाकांत खलप माजी केंद्रीय कायदा मंत्री भारत सरकार, तर त्यांच्या नावामध्ये एक वाक्यता झालेली आहे आणि त्यांना हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. साधारणपणे मटकरांनी ज्या क्षेत्रामध्ये कार्य केलेलं होतं म्हणजे राजकारण असेल, पत्रकारिता असेल किंवा ग्रंथालय चळवळ आणि एकूणच समाजकारण, तर या क्षेत्रामध्ये वावरणारी वेगवेगळ्या प्रकारची जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्याच्यातल्या एकाला निवडून आम्ही हा पुरस्कार दरवर्षी देत असतो. तसं यंदा रमाकांत खलप गोवा इथले त्यांच्या नावाचा विचार करण्यात आला आणि त्यांना हा पुरस्कार मटकरांच्या स्मृतिदिनी म्हणजे 7 एप्रिलला आम्ही देणार आहोत. या वर्षापासून आम्ही त्याच्याचबरोबर 2 नवीन पुरस्कार, आता निंबाळकर सर म्हणाले तशा पद्धतीने 2 नवीन पुरस्कार की जे प्रामुख्याने कार्यकर्ता आणि वाचकासाठी देण्यात येणार आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला पुरस्कार की या आणि ते साधारणपणे जिल्हास्तरीय असतील. तर याच्यामध्ये डॉक्टर शरयू आसलकर कुडाळ महाविद्यालय मराठीच्या प्राध्यापिका आहेत त्या आणि आपल्या सावंतवाडीतल्याच रहिवासी आहेत. तर त्यांना प्राचार्य अल्ताफ खान की जे स्वतः अतिशय उत्तम वाचक होते आपल्याला माहिती आहे, तर त्यांच्या नावाचा पहिला पुरस्कार जो आहे तो डॉक्टर शरयू आसलकर सावंतवाडी यांना आम्ही देणार आहोत. त्याचबरोबरीने आमच्याच ग्रंथालयाचे संचालक असलेले आणि आपल्या परिसरामधले अतिशय उत्तम वक्ता आणि अतिशय उत्तम अशा प्रकारे संपूर्ण चळवळीमध्ये ज्यांचं योगदान राहिलेलं होतं, तर त्यांना त्यांच्या नावे कार्यकर्ता पुरस्कार या वर्षापासून आम्ही देणार आहोत. आणि पहिला कार्यकर्ता पुरस्कार संजय वेतुरेकर की जे शिक्षक भारतीचे जिल्हा अध्यक्ष होते, तर त्यांना हा पहिला पुरस्कार देण्यात येणार आहे. पहिल्या दिवशी फक्त पुरस्कार वितरण असा कार्यक्रम राहील आणि प्रत्यक्ष व्याख्यानमाला जे आहे ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 एप्रिलपासून सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये पहिलं व्याख्यान जे आहे त्याचा विषय आहे जुने जाऊ द्या मरणा लागून. भूतकाळात आपण जे रमतो त्याच्याविषयी साधारणपणे ते आहे. म्हणजे वर्तमानाकडे बघण्याची का गरज आहे. आज औरंगजेबाच्या कबरीपासून अनेक प्रश्न आपण बघतो की त्याच्यामध्ये अनेक दोन्ही बाजू समोर येत आहेत. तर त्याविषयी आपलं विवेचन करणार आहेत माननीय लक्ष्मीकांत देशमुख की जे जिल्हाधिकारी म्हणून निवृत्त झालेले आहेत आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष पण ते होते.
आणि त्यावेळी अध्यक्ष असतील सतीश लळित. त्यानंतर बुधवारी 9 एप्रिलला दुसरं व्याख्यान असेल. त्या व्याख्यानाचा विषय आहे वाचन आणि भवताल भान. साधारणपणे आता नवी पिढी किंवा एकूणच आपण सगळे वाचनापासून दूर चाललेलो आहोत आणि त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये काही गोष्टी म्हणजे अगदी भाषेपासून तर साधा जनरल नॉलेजपर्यंत अशा सगळ्या गोष्टीचं भान हरवत चाललेलं आहे. आणि त्यामुळे विशेषतः सामाजिक भान जे आहे आपल्या परिसराच्या संदर्भामध्ये वगैरे तर त्याचं एकूणच आकलन आणि त्याचं एकूणच समज हे सगळी कमी कमी होत चाललेली आहेत. तर त्याच्याविषयी ज्येष्ठ अनुवादक की ज्यांना साहित्य अकादमीचा अनुवादासाठी पुरस्कार मिळालेला आहे आणि जे साने गुरुजी अनुवाद सुविधा केंद्र आहे माणगाव इथलं रायगड तिथले त्याचं ते अध्यक्ष आहेत. तर ते गणेश विस्पुते त्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे व्याख्यानासाठी. ते वाचन आणि भवताल भान या विषयावर बोलणार आहेत. आणि यावेळी अध्यक्ष म्हणून आपल्या जिल्ह्यातले एक चांगले वाचक असलेले प्रसाद घाणेकर त्यांना आम्ही अध्यक्ष म्हणून निमंत्रित केलेलं आहे. हे दुसरं व्याख्यान म्हणजे तिसऱ्या दिवसाचं. त्यानंतर गुरुवारी 10 एप्रिल त्या दिवशीसुद्धा साधारणपणे आजकाल जे सायबर गुन्हे आणि एकूणच काही फसवणुकीचे वगैरे प्रकार घडत आहेत तर त्याविषयी अभ्यास असलेले आणि यांनी त्याच्या संदर्भात एक चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे असे व्याख्याते डॉक्टर रमेश वरखडे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकचं जे आहे त्याचे ते प्रमुख संचालक राहिलेले होते. तर त्यांनी लिहिलेलं सायबर संस्कृती हे पुस्तक आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये सायबर संस्कृती आणि समकाल या एकूणच सायबर संस्कृतीविषयी भाष्य करणारं त्यांचं एक महत्त्वाचं व्याख्यान 10 एप्रिलला होणार आहे. आणि त्याचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार मोरे मराठी विभाग प्रमुख शिवाजी विद्यापीठ त्याला आम्ही निमंत्रित केलेलं आहे. म्हणजे ते त्यांच्यासोबतच येणार आहेत त्यामुळे ते व्याख्यानाचे अध्यक्ष म्हणून राहतील. तर हे एक अतिशय महत्त्वाचं असं व्याख्यान आहे. त्याच्यानंतर शुक्रवारी डॉक्टर दीपक पवार मुंबई की जे अभिजात भाषा समिती जी होती पण भारत सरकारने नेमलेली तर त्याच्या कमिटीवर होते. भाषेचे अभ्यासक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. राज्यशास्त्राचे प्राध्यापक आहेत ते मुंबई विद्यापीठामध्ये. तर त्यांचं व्याख्यान आहे भाषेचे राजकारण आणि राजकारण्यांची भाषा. हा एक महत्त्वाचा असा विषय आहे कारण आपण आज बघतो आहे की भाषेवरून मग ते आपल्या नजीक कोकणी मराठीचं असेल किंवा कन्नड मराठी असेल किंवा एकूणच भाषेचं राजकारण चाललेलं आहे. आणि दुसरीकडे आपण बघतो आहे की राजकारणी लोक जी भाषा वापरत आहेत ते दिवसेंदिवस त्या भाषेची पातळी घसरत चाललेली आहे. म्हणजे चार चौकात बोलू नये अशी असंसदीय भाषा अगदी सहजपणे हे लोक बोलून जातात आणि त्याच्यामुळे मग जे काही प्रश्न निर्माण होतात तेही आपण बघितलेले आहेत. आणि त्यामुळे एक महत्त्वाचा असा विषय आहे की एकीकडे भाषेचं राजकारण सुरू असतं आणि दुसरीकडे राजकारण्यांची जी भाषा आहे तर तिच्याविषयी बोलू नये अशी परिस्थिती चाललेली आहे. तर हे नेमकं का आणि त्याच्यातून काय फायदे तोटे जे काही होत आहेत तर त्याच्याविषयी या क्षेत्रातली अधिकारी व्यक्ती म्हणजे डॉक्टर दीपक पवार हे व्याख्यान देणार आहेत. आणि शेवटचं जे व्याख्यान आहे 12 एप्रिलला शनिवारी ते संत साहित्याचे अभ्यासक असलेले डॉक्टर श्रीरंग गायकवाड कोल्हापूरचे की जे तरुण भारत आमचं बेळगाव तरुण भारत त्याचे कोल्हापूर आवृत्तीचे संपादक आहेत. त्या आवृत्ती संपादक आहेत म्हणून ते काम करत आहेत. तर ते संत साहित्याचे अभ्यासक आहेत आणि सचिन परबच्या बरोबरीने त्यांनी काही त्याचं काय ते असेल रिंगण त्या रिंगणचेही काही संपादन केलेलं आहे संत साहित्यावरच्या व्याख्यान. तर त्यांचा विषय आहे वारकरी चळवळ इतिहास आणि वर्तमान म्हणजे चळवळीचा एकूणच सगळा इतिहास ते सांगतील आणि आज वर्तमानामध्ये नेमकं काय चालू आहे. कारण वारकऱ्यांमध्ये सुद्धा दोन गट पडलेले दिसत आहेत. मध्यंतरच्या काळात रवींद्र पोखरकर जे पत्रकार आहेत तर त्यांच्यावर कसं FIR वगैरे दाखल करण्यापर्यंत वेळ आलेली होती. त्याने एका कीर्तनकाराच्या संदर्भात काही केलं होतं ते आपल्याला माहिती असेल प्रकरण. तर हे सगळं आजचं वर्तमान आणि या चळवळीचा जो काही आधीचा संत साहित्याचा इतिहास होता तो याविषयीचं भाष्य श्रीरंग गायकवाड करणार आहेत. आणि आपल्याकडचे संत साहित्याचे अभ्यासक देवदत्त परोळेकर ॲडव्होकेट देवदत्त परोळेकर मालवणच्या सेवांगणचे अध्यक्ष आहेत ते तर ते त्यावेळी अध्यक्षस्थान भूषवतील. तर अशी एकूण 5 व्याख्यानं आणि एक पुरस्कार समारंभ असं एकूण आठवडाभराचा हा कार्यक्रम आहे. ही सगळी व्याख्यानं निवडताना आम्ही थोडंसं आजच्या काळाचं हे लक्षात घेतलेलं आहे आणि त्यामुळे विषय वेगवेगळे राहतील पण एकूणच समकालाशी किंवा एकूण आजचं जे काही वर्तमान आहे तर त्याच्याशी जोडलेलं असं व्याख्यान राहील याची दक्षता घेऊन आम्ही हे त्या क्षेत्रामध्ये
नामांकित असे वक्ते इथे निमंत्रित केलेले आहेत. व्याख्यानाची वेळ सगळ्या संध्याकाळी 6 ते 8 अशीच राहील आणि व्याख्यान हे इथे होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.